आज आपण बनवणार आहोत राणी मच्छीची भाजी। त्यासाठी इथे मी घेतलेली आहे अर्धा किलो राणी। हे पहा, ही आहे राणी फिश। ही जी मासे आहेत हे राणी मासे, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे आता बाजूला ठेवलेले आहेत धुवून। अर्धा किलो राणी मासे आहेत, तर त्याची आपण रस्सा भाजी बनवणार आहे। तर रस्सा भाजीसाठी मी इथे घेतलेले आहेत 8 कांदे उभे चिरून। कढीपत्ता हा पण आपण वाटणात ॲड करणार आहे, कारण फोडणीला टाकल्यावरती हा खाल्ला जात नाही, त्यामुळे वाटणात घ्यायचा। तर इथे आहेत 20 ते 25 कढीपत्त्याची पानं। हे आहे 1 वाटी सुकं खोबरं, ह्याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं पण वापरू शकता। 4 टोमॅटो घेतलेत छोटे, ते आपण फोडणीला फ्राय करून घेणार आहे। आता इथं मसाला मी सांगते काय काय घेतलेला आहे फिशच्या भाजीसाठी। काळी मिरी घेतलेली आहे 5-6, थोडासा दालचिनीचा तुकडा, शहाजिरा 1 चमचा, 1 चमचा साधं जिरं, 4 लवंगा, हे आहे चक्री फूल, अर्ध चक्री फूल आहे, आणि हे जे आपलं जायपत्री दगडफूल वगैरे असतं ना ते आहे, आणि हे आहे एक, हे पहा तुम्ही बघू शकता, त्रिफळ। ह्याच्यामुळे ना छान टेस्ट येते फिशच्या भाजीला। आणि 5-6 हिरव्या वेलच्या। हा आहे गरम मसाला। हा आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, ही पण आपण वाटणासोबत वाटून घेणार आहे। जर तुमच्याकडे अशी पेस्ट बनवलेली नसेल तर तुम्ही अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत। माझ्याकडे ही मी बनवलेलीच आहे पेस्ट, तर ही मी घेणार आहे। आणि घेणार आहे आपण इथे 1 मूठ भरून कोथिंबीर वाटताना। तर मसाले तुम्हाला सगळे आता मी दाखवलेले आहेत। हे पहा व्ह्यूअर्स, मसाले मी तुम्हाला सगळे दाखवलेले आहेत, कांदा, कढीपत्ता, आणि इथे ना मी 1 चमचा आता पांढरे तीळ पण घेतलेले आहेत, ते पण आपण वाटणासोबत वाटायचे। जर तुम्ही या मसाल्यामध्ये धणे तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही 3 चमचे धणे घेऊ शकता ह्या मसाल्यामध्ये, आणि ते भाजून मग वाटून वापरू शकता। मी इथे धना पावडर वापरणार आहे, त्यामुळे इथे अख्खे धणे घेतलेले नाही। तुमच्याकडे पावडर नसेल तर तुम्ही अख्खे धणे या मसाल्यासोबत भाजून घ्यायचे आणि वाटायचे। आता आपण हा सगळा मसाला हा मसाला, खोबरं, कांदा, कढीपत्ता सगळं आपण तेलावरती फ्राय करणार आहे, आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे। ही पहा, आपली कोथिंबीर आपण नंतर मसाल्यामध्ये वाटताना ॲड करायची आणि मग वाटून घ्यायचं आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण ना इथे लोखंडी कढई ठेवलेली आहे मसाले भाजण्यासाठी। तर आता आपण ह्या लोखंडी कढईमध्ये हे मसाले ॲड करायचे आहेत, जे आपण गरम मसाले मी तुम्हाला दाखवले होते, हे कोरडेच आपण भाजून घ्यायचे आहेत। गरम मसाल्यांमध्ये ना थोडं त्यांच्यामध्ये ना ऑइल असतं, आपण भाजलं की ते तेल जे आहे ना ते रिलीज होतं मसाल्यातून, त्यामुळं कधीही नॉनव्हेजच्या भाज्यांना मसाले वगैरे आपण भाजून घेतो गरम मसाले, त्यामुळं आपली भाजी छान चविष्ट होती। जर तुमच्याकडे हे मसाले नसतील ना तर तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही मसाले वापरू शकता। हे पहा व्ह्यूअर्स, आता लो फ्लेमवर मी हे मसाले भाजते। जर तुमच्याकडे हे मसाले नसतील तर तुम्ही 2 चमचे गरम मसाला पावडर वापरली तरीही चालेल, किंवा तुमच्या आवडीचे जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते मसाले वापरले तरीही चालतील। आता आपण हे छान असं फ्राय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे। लो फ्लेम केलेली आहे मी गॅसची, हाय फ्लेम जर केली तर मसाला पटकन करपून जातो, त्यामुळे हाय फ्लेम करायची नाही। आता आपला मसाला भाजलेला आहे, आपण याला काढून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आपण गरम मसाला काढलेला आहे। तर आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे सुकं खोबरं 1 वाटी। तुम्ही खोबरं इथं किसून पण घेऊ शकता, मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत। आणि खोबऱ्यासोबतच आपण टाकायचं आहे कढीपत्त्याची पानं, म्हणजे तीही छान कुरकुरीत होतात। कढीपत्ता, आणि कढीपत्ता आणि खोबरं छान असं भाजून घ्यायचे। हे पहा, आता आपला कढीपत्ता आणि खोबरं छान भाजले, आता आपण ते काढून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं खोबरं आणि कढीपत्ता आपण काढलाय, तर आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करूया। आणि हे पहा, इथे खोबरं आणि कढीपत्ता पण छान भाजून घेतलेला आहे। आता आपण कांदा भाजायचा आहे, छान असा ब्राऊन करायचा आहे। जितका छान तुम्ही कलर
वर कांदा भाजवाल तितका छान रस्स्याला पण कलर येतो मस्त असा. तर इथे मी ना 1 चमचा तेल ऍड करतेय कांदा भाजण्यासाठी. ही पहा आपली जी छोटी पळी असते ना, ही 1 पळी मी तेल टाकले. हे पहा जवळ आता आपला कांदा आपण छान असं ब्राऊन कलर वर भाजलेला आहे. आता आपण हा थंड करायचा आहे आणि हे आपण वाटण वाटून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे आपण खोबरं, कढीपत्ता, कांदा, आपले हे आहे गरम मसाला भाजलेला, आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट, हे सगळं आपण वाटण कोथिंबीर ऍड करून ह्या वाटणामध्ये कोथिंबीर ऍड करून वाटून घ्यायचं आहे. फक्त आपण टोमॅटो वाटायचा नाहीये. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी 5 चमचे ना तेल घेतलेलं आहे आणि आता आपण आपल्या फिशच्या भाजीला बनवायचं आहे. तर इथे मी जे टोमॅटो आहेत ते फिशच्या भाजीमध्ये फ्राय करण्यासाठी ऍड करते. टोमॅटो आपण छान असे मऊ होईपर्यंत फ्राय करायचे आहेत, मस्त असे परतून घ्यायचे आहेत. हे पहा आपले टोमॅटो फ्राय होतात तोपर्यंत मी तुम्हाला मसाले दाखवते काय काय घेतले. हा आहे घरगुती मसाला 1 चमचा, मिरची पावडर तिखट 1 चमचा, फिश फ्राय हा जो आहे फिश करी मसाला आहे रेडीमेड. ह्याच्याऐवजी तुम्ही चिकन मटन कुठलाही मसाला वापरू शकता. हे 2 चमचे आहे. काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी आहे 1 चमचा, धने पावडर आहे इथं 4 चमचे, 2 चमचे कांदा मसाला आणि 1 चमचा हळद. ह्याच्यापैकी तुमच्याकडे जर कुठला मसाला नसेल, नाही टाकलं तरीही चालेल. आता आपण टोमॅटो छान असे सॉफ्ट करून घेऊया. हे पहा आता आपले ना छान असे टोमॅटो जे आहेत ना ते छान फ्राय झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, हे जे मसाले मी तुम्हाला दाखवले आहेत ते ॲड करायचे आहेत. मसाले कधीही तेलावरती टाकले की आपल्या भाजीला खूप छान रंग येतो, कलर येतो आणि तर्री पण खूप छान येते. त्यामुळे नेहमी मसाले तेलामध्ये ॲड करायचे. मसाले आपल्याला जास्त वेळ भाजायचे नाही आहे, फक्त 10 ते 12 सेकंद. आता टोमॅटो आणि मसाले छान असे एकजीव झालेले आहेत. तर हे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते ॲड करायचं आहे. इथे आहे कांदा भाजलेला, खोबरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं लसूण, कोथिंबीर आणि गरम मसाले जे आपण पाणी टाकून पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे आपलं वाटण आपण ह्या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला छान असा परतून घेऊया 3-4 मिनिटं लो फ्लेमवरती. हे पहा व्ह्यूअर्स, आपण मसाल्याने छान असे 2 ते 3 मिनिटं मस्त फ्राय करून घेतलेला आहे लो फ्लेमवरती. आता आपण ह्या मसाल्यामध्ये ऑलरेडी आपण हा मसाला भाजलेला आहे, त्यामुळे जास्त भाजायची पण ह्याला गरज नाही. आता आपण हे मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी ॲड करूया. आणि आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे फिशच्या भाजीला, किती पातळ घट्ट कसा तुम्ही रस्सा करणार आहे त्यानुसार आता तुम्ही या भाजीमध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जर घट्ट भाजी बनवायची असेल तर कमी पाणी ॲड करा. हे पहा आता आपण या भाजीमध्ये छान असं चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा इथे मी आणखीन अर्धा तांब्या पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही भाकरी वगैरे केली तर तुम्ही रश्श्यामध्ये चुरून खाऊ शकता. इथे आपण चवीनुसार मीठ टाकूया. तुम्ही हा रस्सा आहे ना, जर तुम्हाला सर्दी खोकला असं असेल तर तुम्ही हा जो फिशचा रस्सा आहे ना, हा गरम गरम आहे ना, अर्धी वाटी रस्सा पिला ना तरीही बरं वाटतं सर्दीला. त्यामुळे तुम्ही नक्की ही फिशची भाजी बनवा आणि ही रेसिपी ट्राय करा. आता आपण छान असे ह्या रश्श्याला उकळी आणूया आणि उकळी आल्यानंतरच आपण ह्याच्यात फिश सोडायची आहे. आपल्या फिशच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात हे राणी मासे सोडूया. उकळी आल्यावरतीच आपण हे फिश ह्याच्यात सोडायचे आहे. आता ही फिश शिजायला फक्त
5 मिनटं लागतात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त शिजवू नका. तर आपण 5 मिनटं ही फिश शिजू देणार आहे या रश्श्यामध्ये. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली फिशची भाजी ना शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता तेल पण वरती आलेलं आहे, साईडला दिसू शकतं तुम्हाला तेल. आणि मी तुम्हाला ना फिश पण दाखवते. ही पहा, फिश शिजलेली आहे, लगेचच शिजते. फिशला अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. ही भाजी फिशची मी तुम्हाला सर्व करून दाखवते. जर तुम्ही फिशची भाजी जास्त वेळ उकळली तर हा जो फिश आहे हा पूर्ण विरघळू शकतो कालवणात. त्यामुळे 5 मिनिटापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या राणी माशाचं कालवण तयार आहे. कसं दिसतंय? दिसतं ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही फिशची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. ही आहे राणी माशाची कालवण.